हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 15वा अध्याय शिकणार आहोत आणि या अध्यायाचं नाव आहे पुरुषोत्तम योग. आता जास्त वेळ न घालवता मी अध्याय चालू करते आणि आज तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करते की क्लास मध्ये आज कदाचित नामानिष्ठ प्रभूजी यायचे, तर ते तुम्हाला आपल्या टेम्पल बद्दल आणि आपल्या ऍक्टिव्हिटीज बद्दल सांगणार आहेत. तर तुम्ही लीव्ह करून जाऊ नका, तुम्ही कनेक्टेडच राहा. ते 8:15 पर्यंत म्हणालेत मला की ते येणार आहेत. तर तुम्ही लीव्ह करू नका क्लास. तर ते काय आपल्याशी 5-10 मिनिटं बोलतील ते ऐका. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना जिकडनं आहात तिकडनंच आपण साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहिली, त्यांच्यामुळे हा उपक्रम चालू झाला. तर श्रील प्रभुपादांचे आपण आशीर्वाद घेऊया, त्यांना दंडवत प्रणाम करूया आणि मग हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांना माझा दंडवत प्रणाम. आणि कुमुद माताजी, पल्लवी माताजी, ज्या को-होस्ट ऍडमिन, आमची टेक्निकल टीम, या सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. त्यांना सुद्धा माझा प्रणाम. त्यांच्याशिवाय मी हा वर्ग घेऊ शकले नसते. आता आपण चालू करूया. आता आपण 14व्या अध्यायामध्ये 3 गुणांबद्दल शिकलो. तर मला कोण सांगणार आहे 3 गुण कोण कोणते आहेत? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? हॅलो, हरे कृष्ण माता. हा बोला. हॅलो. 3 गुण, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. बरोबर, 3 गुण. तर आपण बघितलं की 3 गुणांनी आत्मा कसा बद्ध होतो. या 3 गुणांची वैशिष्ट्ये, कृती आणि गुणांमध्ये मृत्यू आल्यावर काय होतं ते आपण बघितलं. आणि या जर 3 गुणांच्या पलीकडे आपल्याला जायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं तेही सविस्तरपणे कृष्णाने सांगितलंय. तर आता मला सांगा, जर तुम्हाला गुणातीत व्हायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागतं? कोण सांगणार आहे मला? श्रीकृष्णाची. बरोबर. हरे कृष्ण माताजी.
हा बोला. शुद्ध श्रीकृष्णाची भक्ती करावी लागेल. बरोबर. हॅलो. आणि कोणाला काय सांगायचंय? ज्ञान ते समजायचंय की हे जो होत आहे ते त्या त्रिगुणांमुळे होत आहे आणि ते समजल्यावर आपण भक्ती करू शकतो. बरोबर आहे. म्हणजे आपल्याला ज्ञान घेतलं पाहिजे, आपल्यामध्ये समभाव आला पाहिजे, सर्वांमध्ये आपल्याला तोच परमात्मा दिसला पाहिजे, आपल्यामध्ये हे सगळे गुण आले पाहिजे. आणि श्रीकृष्णाची भक्ती जेव्हा आपण करतो तेव्हा त्रिगुणात्मक माया आपल्याला काहीही करू शकत नाही. तर काल आपण हा गुणत्रय विभाग योग बघितला. डिटेल मध्ये आपण बघितलं की ते 3 गुण कोणते आहेत आणि त्याचे परिणाम कसे होतात आपल्यावर. आता आत्ताचा अध्याय जो आहे 15वा, त्याचं नाव आहे पुरुषोत्तम योग. तर आता पुरुषोत्तम योग यात कृष्णाने काय सांगितलं की या भौतिक जगापासून तुम्ही अलिप्त कसे होऊ शकता. जर आपल्याला आध्यात्मिक जगामध्ये जायचं असेल तर आपल्याला या भौतिक जगा पासून वैराग्य आलं पाहिजे. एकदा या जगाचं आपल्याला भौतिक जगाची अलिप्तता वैराग्य आलं की मग आपण जाऊ शकतो आध्यात्मिक जगामध्ये. तर हे आपल्याला सांगितलंय कृष्णानी. आणि मग त्यांनी सांगितलंय जे एकसारखं स्थलांतर होत असतं जीवात्म्याचं, एका शरीरातून दुसऱ्या शरीरात तो जात असतो, हे कोण पाहू शकतं? ज्याला ज्ञान चक्षु आहे तोच हे जाणू शकतो आणि तोच बघू शकतो. मग आता कृष्ण कोण आहे? तर आता या 15व्या अध्यायामध्ये सुद्धा गीतेचा सार आहे किंवा त्याला त्रिश्लोकी भगवद्गीता असं म्हटलेलं आहे. 16, 17 आणि 18 यात आपण परत शिकणार आहोत. कृष्ण सांगणार आहे तो कोण आहे? तो आपल्या सर्वांचा देखभाल करतो, पालन करता आहे. आणि मग शेवटच्या श्लोकांमध्ये वेदांत सूत्रांचा सारांश सांगितलाय. तो काय आहे की तुम्ही कृष्णाची भक्ती केली पाहिजे. हे सर्व वेदांचा सार आहे की तुम्ही कृष्णाची भक्ती केली पाहिजे. मग ते पण आपण शिकणार आहोत. आता हा अध्याय चालू करण्या अगोदर थोडस तुम्हाला मी एक इंट्रोडक्शन देते की इकडे हे जे भौतिक जग आहे या जगाची तुलना त्यांनी एका वृक्षाबरोबर केली आहे. कुठला वृक्ष? अश्वत्थ किंवा वडाचा वृक्ष, की ज्याला आता वडाचा वृक्ष आपण बघितलं त्याला किती फांद्या असतात? असंख्य फांद्या असतात. तर अगदी त्याचप्रमाणे हे जे भौतिक जग आहे हे त्या वृक्षासारखं घनदाट आहे. आणि पण ते कसं आहे? खरं जे झाड आहे ते आध्यात्मिक जगात आहे आणि त्या झाडाचं प्रतिबिंब म्हणजे हे भौतिक जग आहे. म्हणजे जे काय आपण या भौतिक जगात बघतो ती एक इन्व्हर्टेड इमेज असते. म्हणजे आपण सरळ जे काय आहे ते बघू शकत नाही. आता उदाहरणार्थ समजा जर तुम्ही एक पर्वताचा प्रतिबिंब एका छान तळ्यामध्ये जर तुम्ही बघितला तर त्याचा पायथा जो आहे डोंगराचा तो सर्वात वर असतो आणि जे शिखर असतं ते खाली असतं. म्हणजे आता नेहमी आपण जेव्हा डोंगरावर पर्वतावर चढतो पायथ्यापासून चढतो, पण जर तुम्ही त्या प्रतिबिंबाकडे जर बघितलं तर तुम्ही असं म्हणाल की हा मला डोंगर चढताच नाही येणार, कारण शिखरावरून कसं काय वर चढत जायचं मी. तर अशा तऱ्हेने आपल्या सुद्धा ज्या कल्पना असतात त्या सगळ्या उलट्या असतात. उदाहरणार्थ आध्यात्मिक जगामध्ये प्रेम असतं,
पण या भौतिक जगामध्ये काम असतं, म्हणजे इच्छा तृप्ती, यालाच आपण म्हणतो की प्रेम. खरं प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे सेवा. मग त्याच्यानंतर आध्यात्मिक जगामध्ये सर्वजण श्रीकृष्णावर, नारायणावर आश्रित असतात. ते टोटली डिपेंडंट असतात कृष्णावर, नारायणावर. पण या भौतिक जगामध्ये कोणातरी दुसऱ्यांवर आश्रित राहणे ही चांगली गोष्ट नाही. मग आध्यात्मिक जगामध्ये जे सगळे भक्त असतात ते काय करत असतात? ते फक्त कृष्णाची, नारायणाची किंवा कृष्णाच्या शुद्ध भक्तांचे ते एकसारखे विचार करत असतात. आणि हे जे भौतिक जग आहे तिकडे आपण कोणाचा विचार करत असतो? आपण प्रथम आपला विचार करत असतो. तर असं हे सगळं उलट आहे. जे आध्यात्मिक जगामध्ये त्याच्या बरोबर ऑपोजिट या जगामध्ये आहे. आध्यात्मिक जगामध्ये सर्वजण कृष्णाच्या सेवेमध्ये खूप खूप बिझी असतात. अगदी दिवस रात्र त्यांना फक्त कृष्णाची सेवाच आठवते. इकडे या आध्यात्मिक जगात आपण काय करत असतो? दिवस रात माझ्या इंद्रियांची सेवा मी कशी करू, आपण त्याच्या पाठीमागे असतो. त्याच्यामुळे सगळंच उलट असल्यामुळे आपल्याला खरा आनंद मिळत नाही. म्हणजे आता समजा जर एक खूप अथांग समुद्र असेल आणि तुम्हाला तहान लागलीये आणि दुसरीकडे एक छोटीशी विहीर आहे, पण त्या पाण्याकडे बघून आपल्याला वाटतं चला समुद्राकडे जाईन, केवढं पाणी आहे, माझी तहान भागेल. पण ती तहान भागत नाही आपली. तर अगदी त्याचप्रमाणे चुकीच्या डायरेक्शन मध्ये आपण आनंद शोधत असतो. हरे कृष्णा कुमुद माताजी. आणि मग पूजा माताजी, तुम्ही आज हे कराल का? तुमचे ऑडिओ सेटिंग्स बरोबर आहेत का? हो माताजी, ऐकू येतंय का? हा, आता येतंय, पण पूर्ण लाईन वाचल्यावर आपण बघूया. ओके. ओके श्री माताजी. भगवानुवाच ऊर्ध्वमूलम् अधशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्ण. पूजा माताजी, हरे वाचा. कृष्ण. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. आवाज क्लिअर होता का माताजी? नाही, तरी मधले मधले एखाद दुसरा शब्द ऐकू येत नाहीये. इंटरनेट प्रॉब्लेम मुळे असेल माताजी. बरं, मग मी आता पल्लवी माताजींना सांगते, तुम्ही हवं तर जरा खिडकीच्या जवळ वगैरे बसा, बघा काही फरक पडतोय का. ओके माताजी. बरं, आता बघा, हे तुम्हाला वृक्ष दिसतंय. हे जे वृक्ष आहे हे कसं आहे, याची मुळं वर आहेत आणि पानं फांद्या सगळे खाली आहेत. पण खरं जेव्हा आपण झाड बघतो ते झाड कसं असतं, त्याची मुळं खाली असतात, फांद्या, पानं, फळं, फुलं ही सगळी वर असतात. मग पण जेव्हा आपण प्रतिबिंब पाण्यामध्ये बघतो तेव्हा मात्र हे आपल्याला असं दिसतं की मुळं वर असतात आणि फांद्या खाली असतात. तर आता जेव्हा प्रतिबिंब आपण बघतो तेव्हा कुठलं तरी एक मीडियम लागतं, पाणी लागतं, आपण असं म्हणूया. आता हे प्रतिबिंब जे आहे भौतिक जगाचं, हे आपल्याला जे आध्यात्मिक जगात आहे तेच या जगात चालतं, पण त्याची जी इमेज आहे ती उलटी असते. तर आता हे जे प्रतिबिंब हे इच्छांच्या नदीवर असतं बघा. इच्छा असल्यामुळे हे जे भौतिक जग आहे हे प्रकट होतं. इच्छांमुळे, वासनांमुळे आपण जन्म घेतो. तर ज्याप्रमाणे
आपल्या पृथ्वीवर जी झाडं असतात त्यांच्या पोषणासाठी त्यांना पाणी लागतं, सूर्यप्रकाश लागतो किंवा मातीतून ते मिनरल्स विटॅमिन्स घेत असतात. हे जे झाड आहे या झाडाचं पोषण कोण करतं किंवा या मुळाचं पोषण कोण करतं? 3 गुण करतात, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. आता झाडाचं मूळ, आता हे जे आपलं भौतिक जग आहे याचं मूळ कोण आहे? तर ब्रह्मदेव आहे. ब्रह्मदेवानी ही सृष्टी पूर्ण निर्माण केली. म्हणून जो ब्रह्मलोक आहे तो सर्वात वर दाखवलाय. मुळापासून झाडाचा उगम होतो, त्याचप्रमाणे ब्रह्मलोकापासून या सृष्टीचा उगम झालेला आहे. आणि या झाडाला अनेक फांद्या आहेत, खूप पानं आहेत, फुलं आहेत. आणि या झाडावर त्यांनी दाखवलेलं आहे की आपण अडकलेले आहोत. जे जीवात्मा आहेत ते काय करतात? वरच्या फांदीवरून खालच्या फांदीवर, खालच्या फांदीवरून वरच्या फांदीवर, असे एक सारखे ते फिरत असतात. आता ही जी पानं आहेत या पानांची तुलना वैदिक मंत्रांबरोबर केली आहे. त्यांना छंदांसी म्हणतात. तर हे जे वैदिक मंत्र आहे, वेदास म्हणजे वेद म्हणजे खूप खूप मोठे, त्यातला एक सेक्शन, एक भाग म्हणजे कर्मकांड आहे. ज्याप्रमाणे झाड खूप मोठं असतं, पानं हा झाडाचा एक भाग झाला, त्याचप्रमाणे वैदिक मंत्र जी आहे ती कर्मकांड भागामध्ये दिलेली आहेत. आणि ती जी वैदिक मंत्र आहे त्याच्यामध्ये अनेक वेदांमध्ये खूप विधी विधानं सांगितलेली आहेत. अनेक विधी हे तुम्ही केल्यावर, हे या वैदिक मंत्रांचा जप केल्यावर, असं हवन केल्यावर, होम केल्यावर तुम्हाला हे फळ मिळणार आहे. आणि हे जे आहे हे चांगल्यासाठी आहे. म्हणजे तुमचं जे प्रमोशन आहे ते पृथ्वीपासून उच्च ग्रहावर होतं. तिकडे तुम्ही अनेक वर्ष राहता, आनंद उपभोगता, पण शेवटी मात्र तुम्हाला परत पृथ्वीवर आलं पाहिजे. म्हणजे हे जे वैदिक मंत्र आहेत हे काय करतात? या भौतिक जगातच आपण राहण्यासाठी आपलं पालन पोषण करतात. ज्याप्रमाणे झाडाची पानं हे अन्न तयार करतात आणि झाडाला पुरवतात सगळं अन्न, अगदी त्याचप्रमाणे या भौतिक जगातच आपण राहण्यासाठी हे जे वैदिक मंत्र आहेत ते आपल्याला या भौतिक जगाच्या बाहेर जाऊ देत नाही, अशा तऱ्हेने पालन पोषण करतात की आपण एकसारखे या भौतिक जगातच राहतो. आता इकडे बघा, काही जण चांगलं कर्म करतायत, होम हवन करतायत, जसं वेदांमध्ये दिलंय तसं. मग तसं केल्यावर काय होतं? त्यांना उच्च ग्रह मिळतात. म्हणजे या झाडाच्या ज्या डहाळ्या आहेत, वरच्या डहाळ्या ज्या आहेत, त्यांना म्हटले की चांगलं कर्म केल्यावर आपल्याला तिथे स्थान मिळतं. म्हणजे उच्च ग्रह आहेत तिकडे आपण जातो. पण काही जण निषिद्ध कर्म करतायत किंवा विकर्म करतायत. मग या लोकांना काय, खालच्या योनीमध्ये, खालच्या फांद्यांवर किंवा पशु योनीमध्ये त्यांचा जन्म होतो. आता इकडे फळं दाखवली आहेत झाडाची. तर झाडाची फळं म्हणजे काय? फळं म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. तर फळं म्हणजे आपण कुठलंही कर्म करतो, मग ते परिणाम रूपी आपल्याला फळ मिळतं. तर फळ म्हणजे हे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आता धर्म म्हणजे काय? की आता समजा जर एखादा बिझनेसमॅन आहे आणि तो बिझनेस करतो, तर तो काहीतरी नियम पाळतो की मी माझ्या कस्टमर्सना फसवणार नाही आणि मी चांगला बिझनेस करीन, असं जेव्हा तो म्हणतो आणि काही रूल्स फॉलो करतो,
तेव्हा काय होतं, त्या तो धर्माने चालतोय, कोणालाही फसवत नाही, कुठेही ब्राईब देत नाहीये, व्यवस्थित करतोय. मग ते असं जेव्हा तो अनेक वर्ष करतो आणि थोडं दान धर्मही करतो, मग त्याच्यानंतर असं बघण्यात येतं की त्याचा बिझनेस जो आहे तो खूप वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याला खूप संपत्ती आली. म्हणजे अर्थ इकडे अर्थ म्हणजे काय, जो दिव्य पैसा आहे तो चुकीच्या मार्गाने आलेला नाही. आणि यामध्ये वेदांमध्ये दिलेलं आहे की तुम्ही दान धर्म हा केलाच पाहिजे. जर तुम्ही खूप मोठ्या मोठ्या कंपनीज बघितल्या, टाटा, इन्फोसिस वगैरे, यांचं नेहमी एक चॅरिटेबल फाउंडेशन असतं जिकडे ते अनेक गरीब लोकांना शिक्षणासाठी किंवा हॉस्पिटलसाठी मदत करत असतात. तर याला धर्म म्हणतात की आपण जे काय काय वेदांमध्ये लिहिलंय त्याचं पालन करतो. ते झाल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं अर्थ मिळतो. जेव्हा अर्थ मिळतो तेव्हा आपलं जे काम असतं, आपल्या काही पण इच्छा असतील, त्या इच्छा आपण पैशाने पुऱ्या करू शकतो. आणि त्या इच्छा पुऱ्या करताना सुद्धा धर्माचं पालन केलं पाहिजे. असं आपल्याला म्हणता येत नाही की आता मी धर्म पाळला मग मला पैसा मिळाला आणि आता काम, इच्छा पुऱ्या होण्यासाठी आता मी कुठला धर्म पाळणार नाही, असं नाही. आता समजा जर एखाद्या मुलाच्या मनात इच्छा आली की मला लग्न करायचंय, तर त्याला असं नाही म्हणता येणार माझी इच्छा आहे आणि मी एखाद्या स्त्रीला जाऊन रेप करीन, असं नाही. तुम्हाला इच्छा सुद्धा जर पुऱ्या करायच्या असेल तर धर्माचा आधार घेऊनच त्या इच्छा पुऱ्या कराव्या लागतात. मग त्या माणसाने काय करावं, लग्न करावं. आणि मग मोक्ष म्हणजे काय, इकडे सुद्धा धर्माचं पालन केलं जातं. मग आपण हे जे भौतिक जग आहे या भौतिक जगाबद्दल ज्ञान मिळून आपण अलिप्त होतो आणि मग भक्ती करायला लागतो. आपण कृष्णाच्या कमल चरणांना शरण जातो आणि अशा तऱ्हेने या आपल्याला वैराग्य निर्माण होऊन ज्ञान मिळून मग आपल्याला मोक्ष प्राप्ती होते. तर असं आहे हे अश्वत्थ झाड. आणि ज्या कोणाला हे झाड पूर्ण माहितीये त्या माणसाला काय म्हटलंय, वेदवित म्हटलंय. म्हणजे ज्याला हे झाड पूर्ण तऱ्हेने माहितीये. पण ज्याला कृष्ण माहितीये पूर्ण तऱ्हेने, कृष्ण कोण आहे हे त्याला समजलेलं आहे, म्हणजे थोडक्यात वेदांचा सार ज्या माणसाला समजले की आपण कृष्णाची भक्ती करायची, त्याला सर्वविद म्हणतात. वेदविद म्हणजे काय, तो फक्त वेदांच्या एका सेक्शनला, कर्मकांड जे आहे ते त्यांनी जाणलेलं आहे, त्याला वेदविद म्हणतात. पण सर्वविद म्हणजे ज्यांनी कृष्णाला जाणलंय किंवा वेदांचा सार ज्यांनी जाणलेला आहे तो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पूजा माताजी अनम्यूट व्हा. पल्लवी माताजी. ओके. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. यांच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्मांशी बांधली गेलेली आहेत. हरे कृष्ण. तर हे मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक पान म्हणजे वैदिक मंत्र झाली, फळं म्हणजे आपण जे काही कर्म करतो आपल्याला परिणाम रूपी जे फळ मिळतं ते. इकडे फळ म्हणजे सांगितलंय धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आणि ज्या डहाळ्या आहेत त्या ढाळ्या म्हणजे इंद्रियांचे विषय आहेत. आणि वरच्या ज्या शाखा आहेत त्या म्हणजे उच्च ग्रह, पृथ्वीच्या वरची ग्रह. आणि खालच्या ज्या शाखा आहेत ते म्हणजे नीच ग्रह किंवा लोअर प्लॅनेटरी सिस्टम्स.
तर अशा तऱ्हेने हे जे झाड आहे, या झाडामध्ये जेव्हा आपण अडकतो किंवा फक्त वेदांचा एक भाग आपल्याला समजतो, कर्मकांड, तेव्हा आपण काय करतो, या झाडामध्येच अडकून राहतो आणि या झाडातून आपण बाहेर निघत नाही. म्हणून हे जे झाड आहे, या झाडाला अव्ययम म्हटलंय, म्हणजे जे नित्य आहे, जे मरत नाही. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. ऐकू येत नाहीये. हरे कृष्ण माताजी. हा, वाचा. श्लोक नंबर 3 आणि 4. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे आता जर आपल्याला या भौतिक जगातून आपण या वृक्षामध्ये अडकलेलो आहोत, तर मग आता खरं जे वृक्ष आहे तिकडे कसं जायचं किंवा तिकडे काय केलं पाहिजे आपण जायला. तर एक मुलगा होता आणि तो चालत चालत नदीच्या काठी चालला होता. त्यांनी पाण्यात सहज बघितलं तर त्याला सुंदर आंबे दिसले. त्याला वाटलं चला आपण पाण्यामध्ये उडी मारूया आणि हे आंबे खाऊया. आणि तो पाण्यात गेला, पण एकही आंबा त्याच्या हाताला लागेना. त्यांनी प्रयत्नही खूप केले आणि तिकडे जवळच एक माणूस बसला होता. त्याला विचार आला की आपण या माणसाला सांगावं का की मला हे आंबे काढून दे. पण मग त्यांनी विचार केला, नको, याला जर मी सांगितलं आंबे काढून घे तर तो आंबे घेईल आणि मला कमी मिळतील. म्हणून तो प्रयत्न करतच राहिला. असे प्रयत्न करता करता संध्याकाळ झाली. मग मात्र त्यांनी त्या माणसाला जाऊन सांगितलं, जरा मला आंबे काढून देता का. हा माणूस म्हणाला, दाखव बरं मला आंबे कुठे आहेत. आणि त्यांनी दाखवलं. मग तो म्हणाला, थांब इकडेच बस. आणि तो समोरच झाड होतं त्याच्यावर चढला आणि त्याला सगळे आंबे काढून दिले. म्हणजे काय, आपल्याला सुद्धा या भौतिक जगातून जर सुटायचं असेल तर आपल्याला सुद्धा एक प्रोसेस आहे. आपल्याला काय करावं लागतं, आपल्याला गुरु करावे लागतात. गुरुला शरण जावं लागतं. त्यांच्याकडून ज्ञान घ्यावं लागतं की या भौतिक जगातून मी अलिप्त कसं होऊ आणि या भौतिक जगातून माझी सुटका कशी होईल. मग इकडे कृष्णाने सांगितलंय, तुम्ही ज्ञानाच्या शस्त्राद्वारे हे जे झाड आहे, ज्ञान आणि वैराग्य, या शस्त्राने किंवा या तलवारीने, कुऱ्हाडीने हे झाड तुम्ही कापा आणि तुम्ही माझ्याकडे या. आता हा जो वृक्ष आहे तर याचा आदी अंत आधार कोणी जाणू शकत नाही. का नाही जाणू शकत, कारण आपण त्याच वृक्षात वर खाली एकसारखे करतोय. म्हणून जो आदी आहे म्हणजे जो कृष्ण आहे आणि अंत म्हणजे परत आपल्याला कृष्णाकडे जायचंय आणि कृष्णच या जगाचा आधार आहे. हे आपण कोणीही जाणू शकत नाही. हे जे भौतिक जग आहे आपल्यासाठी हे परमनंट आहे, हे नित्य आहे, अव्ययम आहे. आता आपल्याला कृष्ण सांगणार आहे, तो म्हणतोय की हे भौतिक जग आहे, हे चांगलं नाहीये. तुम्ही माझ्या जगामध्ये या, आध्यात्मिक जगामध्ये या. पण आपल्याला आध्यात्मिक जगाची पूर्ण माहिती लागते की हे आध्यात्मिक जग कसं आहे. त्याशिवाय आपण
हे भौतिक जग सोडून जाणार नाही. आपल्याला हे कृष्णाला माहिती आहे की प्रत्येक खेपेला इकडच्या लोकांना सगळी ऍडव्हर्टाइजमेंट लागते करायला. तुम्हाला जर स्वित्झर्लंडला जायचं असेल तर कोणीतरी सांगतं ना तुम्हाला, फोटो दाखवतं, किंवा तुम्ही टूर्स अँड ट्रॅव्हल्स मध्ये गेल्यावर तिकडे मोठ्या स्क्रीनवर स्वित्झर्लंडचे अगदी बर्फाची डोंगर पर्वत जे असतात ते दाखवतात, सुंदर रस्ते, गार्डन्स, हे सगळं बघितलं आपण आकर्षित होतो. हे कृष्णाला माहिती आहे. म्हणून कृष्ण त्याच्या आध्यात्मिक जगाबद्दल आपल्याला थोडं सांगतोय. मी श्लोक म्हणते, न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण. श्लोक नंबर 6. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. ते जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगात परत येत नाहीत. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण सांगतोय त्याचं जे आध्यात्मिक जग आहे ते स्वयंप्रकाशी आहे. त्याला काय अग्नी, सूर्य, चंद्र, वीज या कुठल्याही गोष्टीची गरज लागत नाही. आणि जे या धामाला पोचतात ते पुन्हा या भौतिक जगामध्ये परत येत नाही. का? कारण त्यांना इतका आनंद मिळतो तिकडे. आणि इकडे हे भौतिक जग आहे, स्वतः कृष्णाने सांगितलंय की हे दुःखालय अशाश्वतम आहे. आणि कृष्णाचं जग त्याच्या एकदम ऑपोजिट आहे. म्हणजे तिकडे आनंदच आहे आणि ते नित्य आहे. मग या कारणासाठी एकदा तिकडे गेल्यावर तुम्ही इकडे परत येत नाही. आता हे जे कृष्ण जो आहे हा स्वयंप्रकाशी आहे. म्हणजे आपण आता खूप तेजपुंज आहे, त्याच्या भोवती तेजाचं वलय आहे. त्याच्यामुळे या जगामध्ये, आध्यात्मिक जगामध्ये सूर्य, चंद्र प्रकाशाची गरज पडत नाही. आता कृष्ण तेजोमय तर आहेच, पण अपाप बुद्धम म्हणतात कृष्णाला. म्हणजे आता कृष्णाची तुलना सूर्याकडे केलेली आहे. आपण आता सूर्याकडे कुठलंही इन्फेक्शन जे आहे, समजा जर ते कृष्णाकडे एक्सपोज केलं, सूर्याकडे एक्सपोज केलं, तर काय होईल? त्या इन्फेक्शन मधले आता काही जंतू असतील किंवा आणि काही असतील ते मरून जातील आणि तो जो माणूस आहे तो निरोगी होऊ शकेल. पण सूर्याला काय होईल? सूर्याला ते इन्फेक्शन लागेल का? अजिबात लागत नाही. म्हणून आपण म्हणतो की सूर्यामध्ये जंतु नाशक ही एक प्रॉपर्टी आहे. आणि आपण असं म्हणू का, समजा जर आता खूप शतकांपूर्वी ग्रीसमध्ये ज्यांना स्किन इन्फेक्शन्स होत होती किंवा इतर काही इन्फेक्शन्स, त्यांना हॉस्पिटलमध्ये एकदम वरच्या मजल्यावर जिकडे काचा सगळीकडे, त्यांचं छप्पर पण आहे, तिकडेही काच आहे, अशा ठिकाणी त्यांना ठेवलं जातं जिकडे पुरा वेळ ते सूर्यप्रकाशाच्या खाली आहे. आणि त्याच्यामुळे त्यांची इन्फेक्शन सुद्धा बरी व्हायची. आता सूर्याने हे इन्फेक्शन बरं केलं. म्हणजे आपण म्हणू का की सूर्याला इन्फेक्शन लागलं, आता मी सूर्यप्रकाशात जाणार नाही. तुम्ही जरी सूर्यप्रकाशात गेला तरी तुम्हाला सुद्धा इन्फेक्शन लागणार नाही. म्हणजे ही जी क्वालिटी आहे सूर्यामध्ये, तशीच कृष्णामध्ये आहे. तो सगळी पाप जी आहे ती आपली पूर्ण काढतो आणि आपल्याला शुद्ध स्वच्छ करतो. आणि आता कृष्ण इतकं आपल्याला त्याच्या जगाबद्दल का सांगतोय इतकं, आणि एकसारखं का सांगतोय आपल्याला की तुम्ही हे आध्यात्मिक जग सोडा, तुम्ही माझ्याकडे या, असं कृष्ण का सांगतोय ते? आणि किती आपल्याला सांगतोय की तुम्ही माझ्यासाठीच कर्म करा.
माझ्या आनंदासाठी करा. तुम्ही जे काय खाताय ते पहिल्यांदा मला अर्पण करा. सगळं स्वतःवर का कृष्ण असं आपल्याला सांगतोय, तर ते आपल्याला आता पुढच्या अध्यायात समजणार आहे. आता मी वाचते. ममेवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मम षष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 7. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. आता इकडे बघा, इकडे कृष्णाने सांगितलंय की आपलं आणि त्याचं नातं म्हणजे एक्झॅक्टली काय आहे. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. सनातन म्हणजे एटर्नल, अंश म्हणजे आपण त्याचेच सेपरेटेड भाग आहोत, आपण त्याचे आहोत. सनातन आहोत म्हणजे आपल्यामध्ये आपण, आपला आत्मा जो आहे तो सनातन आहे. मग आता आपल्याला या वाक्यावरून 2-3 गोष्टी समजतात की कृष्ण का आपल्याला सांगतोय लवकर माझ्याकडे या, लवकर या, हा मार्ग तुम्ही करा. तुम्ही निर्विशेष ब्रह्माची उपासना करू नका, तो खूप अवघड मार्ग आहे. तुम्ही साधी भक्ती करा आणि माझ्याकडे तुम्ही येऊ शकाल. मग इतकं कृष्ण का आपल्याला सांगतोय माझ्याकडे या, कारण आपण त्याचे अंश आहोत. बघा, लहान मुलं अगदी नर्सरी ची असतात, टायनी टॉट्स, ते जेव्हा वर्गामध्ये जातात मग त्यांचं 2-2.5 तासच वर्ग असतो आणि मग शाळा संपली की प्रत्येकाचे पालक घ्यायला जातात. तर ते का घ्यायला जातात त्यांना, कारण ती त्यांची मुलं आहेत आणि ते जे पालक आहेत त्यांना माहिती आहे की दिवसभर काय ही शाळेमध्ये राहू शकणार नाही, आता मला त्याला घरी आणलं पाहिजे, जेवण घातलं पाहिजे. खरा आनंद त्या लहान मुलाला कुठे मिळतो, घरीच मिळतो. अगदी त्याचप्रमाणे आपण कृष्णाचे सनातन अंश आहोत, म्हणून तो एकसारखा सांगतो ही राहायची जागा नाही, तुम्ही घरी या, तुम्ही माझे आहात, मी तुमचा पिता आहे, तुम्ही माझ्याकडे येऊन राहा म्हणून. आणि इकडे आणि एक गोष्ट आपल्याला समजते, सनातन अंश म्हणजे आपण कृष्णामध्ये कधीही विलीन होऊ शकत नाही. आपली आयडेंटिटी जी असते ती ऑलवेज सेपरेट राहते आणि या सेपरेट आयडेंटिटी मध्ये आपण, आपलं नातं काय असतं की आपण कृष्णाचे नित्य सेवक असतो. म्हणजे एकदा आपल्याला मुक्ती प्राप्त झाली तर असं होत नाही की आपण विलीन होत नाही. कृष्णाबरोबर एकरूप होण्याचा अर्थ मी तुम्हाला सांगितला होता की आपले जे गुण आहेत, सच्चित आनंद, आपलं स्वरूप जे आहे सच्चित आनंद, या स्वरूपाचे आपण होतो. म्हणजे क्वालिटी वाईज आपण कृष्णासारखेच होतो, पण क्वांटिटी वाईज कृष्ण हा विभू आहे, आपण अणु आहोत. आता आपल्याला बघा, जर तुम्ही बघितलं तर पृथ्वीतून झाड येतं, मग त्या झाडाला फळं आल्यानंतर ती फळं जी आहेत ती पिकल्यानंतर ती पृथ्वी म्हणजे खाली जमिनीवरच पडतात. का, कारण पृथ्वीतून बाहेर आलेलं जे झाड आहे त्याला पृथ्वीचं आकर्षण असतं. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा होळी पेटवतात तेव्हा तुम्ही बघितलं असेल ठिणग्या उडतात. या ज्या ठिणग्या आहेत अगदी क्षणार्धात त्या सूर्याकडे झेप घेतात. म्हणजे सूर्य काय आहे, अग्नितत्व आहे आणि ही जी आपण अग्नी पेटवलेली आहे ते अग्नितत्वाकडे झेप घेतं, पण ते क्षणार्धात मग ते खाली पडतं. अगदी त्याचप्रमाणे आपण सुद्धा कृष्णाचे सनातन अंश आहोत. सनातन अंश असल्यामुळे नैसर्गिक आपली झेप कृष्णाकडेच आहे, पण आता आपण हे विसरलेलो आहोत. का विसरलेलो आहे, या बद्ध जीवनामुळे आपण विसरलेलो आहोत. आणि त्याच्यामुळे काय होतंय की आपण नैसर्गिक कृष्णाकडे जायला पाहिजे,
पण त्याच्या ऑपोजिट आपण कृष्णाकडे न जाता आपण भौतिक जगातच राहतोय, एका पाठोपाठ एक शरीर बदलतोय. आणि हे जे बद्ध जीवन हे कसं आहे, आपण मन आणि इंद्रिय यांचा अगदी कठीण संघर्ष चालू आहे. तर इकडे का म्हटलंय हा संघर्ष म्हणजे कोणता? आता बघा, समजा जर एक मासा आहे, तो पाण्यात राहतो, त्याला पाण्यातून बाहेर काढलं आणि तुम्ही त्याला सिल्वर प्लेटमध्ये, चांदीच्या थाळीमध्ये सुंदर खाणं दिलं, त्याला हवी तशी हवा दिली, एसी लावला, हे लावला, तरी तो मासा कसा असेल, तो तडफडेल. त्याला काय पाहिजे? त्याला सागरातच राहायला पाहिजे. हे त्याचं नॅचरल एन्व्हायरमेंट आहे. तर त्याचप्रमाणे आपलं नॅचरल एन्व्हायरमेंट म्हणजे काय आहे? गोलोक वृंदावन, आध्यात्मिक धाम. आणि इकडे आपला संघर्ष कुठला चालू आहे? हा जो जीवात्मा आहे, याला इच्छा नसताना सुद्धा या बद्ध जीवामध्ये राहावं लागतं आणि अज्ञानामुळे तो झपाट्याने शरीर बदलत असतो. तर हा संघर्ष चालू आहे. आपल्याला नको आहे या शरीरामध्ये राहायला, आपल्याला कृष्णाकडे जायचं. म्हणून या बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करत असतात. म्हणजे ते म्हणजे आपण जो जीवात्मा आहे, त्याचा संघर्ष चालू असतो या शरीरामध्ये राहण्यासाठी. आणि हे शरीर एकच नसतं, तो शरीरही बदलत असतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी आल्या का? बरं. शरीरं यद् अवाप्नोति यच्च अपि उत्क्रमाति ईश्वरः गृहीत्वै तानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्. हरे कृष्ण. श्लोक नंबर 8. ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. आता तुम्ही समजा जर फिरत फिरत चाललेला आहात आणि तुम्हाला सुंदर गुलाबांचा वास आला आणि जरा पुढे गेल्यावर तुम्हाला समजलं की सुंदर गुलाबाची बाग आहे. तर हा जो वायू आहे त्या गुलाबांवरून तो आलेला आहे आणि तुम्ही त्याचा गंध घेतलेला आहे. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा आता हे एक मानवाचं शरीर मिळालेलं आहे आणि आपण आपली पूर्ण आपण खात्रीने आपण म्हणतोय की मी हे शरीर आहे, मी आत्मा नाही. हे आपल्याला अगदी पटलेलं आहे. म्हणजेच आता ही जी हवा चाललेली आहे ना, तुम्हाला गुलाबांचा गंध आलाय, त्याचप्रमाणे हे शरीर मिळाल्यावर मी हे शरीर आहे असं आपण म्हणतो. मग हा देह त्याग केल्यानंतर ही संकल्पना आपली परत बदलते. नाही, मी शरीर नाही, मी आत्मा. आता चालत चालत त्या बागेपासून खूप लांब गेल्यावर तुम्हाला त्या गुलाबाचा गंध येणार नाही. ती गुलाबा आहेत पण तुम्हाला गंध नाही येणार. त्याचप्रमाणे देह त्याग केल्यावर आता तुम्ही म्हणणार की मी आत्मा आहे, मी शरीर नाही. मग परत तुम्हाला दुसरं शरीर मिळालं. आता समजा जर कोणाला कुत्र्याचं शरीर मिळालं, मग हा काय म्हणतो, आता मी कुत्रा आहे, मी हे शरीर आहे, मी आता मला जोर जोराने भुंकायला पाहिजे. मला माझं जे घर आहे, माझी ही जी जागा आहे, माझं जे क्षेत्र आहे, त्या क्षेत्राचं रक्षण मी केलंच पाहिजे. माझ्या क्षेत्रामध्ये मी कोणालाही येऊ देणार नाही. आता समजा जर आपल्याला झाडाचं शरीर मिळालं, मग झाड काय विचार करेल, आता मला कमीत कमी 1000 वर्ष तरी असंच उभं राहायला पाहिजे आणि हे माझं शरीर आहे. कितीही पाऊस पडला, कितीही ऊन पडलं तरी मला गप्प बसून जे काय आहे ते सोसायला पाहिजे. तर अशा तऱ्हेने आपण जेव्हा आपल्याला शरीर मिळतं तेव्हा खात्रीने म्हणतो मी हे शरीर आहे,
आता मी असं असं करणार. आणि जेव्हा देह त्याग करतो तेव्हा आपण म्हणतो की मी आत्मा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 9. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेले कान, नेत्र, जिव्हा, कान आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिये प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. तर आता इच्छा आपली असते बरं का, की आपल्याला खूप इच्छा असतात आणि त्या इच्छेप्रमाणे प्रकृती आपल्याला टेलर मेड शरीर देते. आपण जसं शिंप्याकडे जातो किंवा मॉल मध्ये जातो, तिकडे वेगवेगळे साइजेसचे कपडे असतात ना, आपल्याला फिटिंगचा जो ड्रेस आहे किंवा जो कुर्ता आहे तोच आपण विकत घेतो. अगदी त्याचप्रमाणे प्रकृती जी आहे, आपल्या मनामध्ये काय चाललंय, आपल्या काय वासना आहेत हे प्रकृतीला माहिती आहे. म्हणून प्रकृती आपल्याला टेलर मेड शरीर देते. आता समजा जर एक कुत्रा आहे किंवा एखादा माणूस आहे, त्याला एकसारखं त्याला काही आवडत नाही. इतर जणांनी माझ्या घरी नाही यायचं, हे माझं क्षेत्र आहे, किंवा जोर जोराने भांडण करायचं, हे असं अशी संकल्पना असू शकते काही काही जणांमध्ये. तर मग त्याला कुठलं शरीर मिळू शकतं? कुत्र्याचं. कुत्रा काय करतो बघा, कोणालाही आपल्या क्षेत्रामध्ये आत येऊ देत नाही. मग असा त्याचा विचार असल्यामुळे काय होतं, त्याचं जे मन आहे बघा, किती चांगली प्रकृती आर्किटेक्ट आहे बघा. मन आहे, मनामध्ये ज्या वासना आहे त्याप्रमाणे इतर इंद्रियांचं कन्स्ट्रक्शन केलं जातं त्याच्या भोवती. म्हणजे जो कुत्रा आहे त्याचे कान कसे असतात? अतिशय तीक्ष्ण असतात. खूप लांब जरी माणूस आहे त्याची चाहूल लागते, त्याला वास पण चांगला येतो. म्हणूनच तुम्ही जर बघितलं, पोलीस आहेत ते अशा कुत्र्यांचा, लॅब्राडोर, डॉबरमॅन यांचा वापर करतात चोर शोधण्यासाठी, किंवा कुठे काही ड्रग्ज ठेवलेले असतील ते वास देतात आणि त्यांना तो वास बरोबर येतो. तर अशा तऱ्हेने तुमच्या इंद्रियांचं कन्स्ट्रक्शन केलं जातं की तुमच्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतील. अशा तऱ्हेने प्रकृती बघत असते. ज्याप्रमाणे गिधाड असतं, त्याला कुठलं खाणं आवडतं? तामसी खाणं आवडतं. तर ते काय खातं? जे मेलेले प्राणी असतील ते प्राणी हे पक्षी खातात. मग त्यांचा सेन्स ऑफ स्मेल जो असतो, जे त्यांचं नाक असतं ते इतकं स्ट्रॉंग असतं की आता एक प्राणी मेलेला आहे, मेलेल्या प्राण्याचा जो वास आहे, जो दुर्गंध आहे, तो त्यांना खूप लांबून त्यांना वास घेता येतो. किंवा खूप वर जरी असतील तरी ते त्यांना तो प्राणी दिसतो आणि मग तिकडे ते येऊन ते खातात. तर अशा प्रमाणे आपल्या वासना मनामध्ये आहेत आणि त्याच्या बाजूला इंद्रियांचं कन्स्ट्रक्शन केलं जातं. कुमुद माताजी, लक्ष ठेवा, नामानिष्ठ प्रभूजी आले तर मला सांगा. माताजी मला कोहोस्ट कराल? हा, आता हे वाचा तुम्ही. हो माताजी. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारचा देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाही. परंतु ज्याला ज्ञान चक्षु आहेत तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. आता इकडे ज्ञान चक्षु
हा खूप महत्वाचा शब्द आहे बरं का, की ज्याला खरं ज्ञान असतं तो जाणू शकतो की जो जीवात्मा आहे तो आपल्या देहाचा त्याग कसा करतो. आणि मी तुम्हाला काल सांगितलंय ना, 3 गुणांमध्ये, वेगवेगळ्या गुणांमध्ये मृत्यू आल्यावर तो जीवात्मा कुठे जातो. तर हे जे ज्ञान चक्षु ज्याला आहे तो जाणू शकतो की आता त्याला पुढचा देह कोणता मिळणार आहे. आणि ज्ञानाशिवाय मात्र आपण हे काहीही समजू शकत नाही. तर आता ज्ञान आपण कुठून घ्यायचंय? भगवद्गीता, उपनिषद, तुमच्या गुरूंकडून, गुरूंनी लिहिलेली पुस्तकं ती वाचून आपल्याला ज्ञान घ्यायचंय. प्रत्येक जीवात्मा या जगामध्ये तो दुःखात तरी असतो किंवा भ्रमात तरी असतो, आणि भ्रमात असल्यामुळे तो आनंद घेत असतो आणि एक फॉल्स सेन्स ऑफ एन्जॉयमेंट असते त्याला. म्हणजे त्याला वाटत असतं की इंद्रिय तृप्तींमध्ये आनंद आहे आणि तो त्या भ्रमामध्येच राहत असतो. तर अशी जी लोक आहेत की अशा लोकांना मूर्ख म्हटलेलं आहे. ते देहाचा उपभोग घेत बसतात, इंद्रिय तृप्तींच्या पाठीमागे लागतात आणि त्यांना माहित नसतं की पुढचं शरीर आपल्याला कुठलं मिळणार आहे. तर ज्याला ज्ञान चक्षु असतात त्यालाच समजतं की या जगातला प्रत्येक जीवात्मा आहे ते इकडे राहणं या भौतिक जगामध्येच क्लेशदायी आहे आणि प्रत्येक जीवात्मा हा दुःखी आहे. त्याच्यामुळे ज्याला ज्ञान चक्षु असतात तो काय करतो? इतरांना कृष्णाबद्दलचं ज्ञान देतो, जपाचं महत्व सांगतो आणि अगदी जोमाने प्रयत्न करत असतो की प्रत्येकाला मी कृष्ण भावना भावी जीवन जगण्यासाठी कसा उपदेश करू. कारण त्यांना माहितीये की हे जे आपलं बद्ध जीवन आहे ते किती क्लेशदायक आहे. एकदा श्रील प्रभुपाद कुठे मला वाटतं अमेरिकेमध्ये किंवा ऑस्ट्रेलियामध्ये कुठेतरी होते. तर ते बीचवर होते, बराच वेळ तिकडे बसले होते आणि तिकडे सर्फिंग वगैरे करतात ना असे लोक होते आणि डायव्हर्स होते, आतमध्ये जात होते. तर हे बघत होते श्रील प्रभुपाद, तासन तास हे डायव्हर्स आतमध्ये गेलेले आहेत, त्यांना पाण्याची किती आवड आहे. तर ते त्यांच्या शिष्याना बोलले की पुढच्या जन्मात यांचं शरीर तयार होत आहे, त्यांना एक माशाचं शरीर मिळणार आहे. तर असे ज्यांना ज्ञान चक्षु आहे ते असं जाणू शकतात आणि ज्यांना खरोखर ज्ञान आहे ते मात्र म्हणतील की ही इमर्जन्सी सिच्युएशन आहे, मला 1 मिनिट सुद्धा कृष्णाशिवाय काही बोलता नाही येणार, मला कृष्णाबद्दलच कृष्णाचा जप करायचा आहे, कृष्णाची कथा ऐकायची आहे, कृष्णाबद्दल जे काय आहे तेच मला करायचं आहे, बाकी काही नाही. कारण मला या भौतिक जगात अडकायचं नाहीये. आता इकडे बघा एक स्लाइड दाखवलीये, एका माणसाची गाडी बंद पडली, त्यांनी बॉनेट उघडलं पण त्याला ठाव ठिकाणा लागला नाही की काय करायचं. आपण गाडी चालू होत नाही म्हणून तो एका मेकॅनिक कडे घेऊन जातो आणि हा जो मेकॅनिक आहे हा पूर्ण तऱ्हेने नुसता जरासा इंजिन चालू करून त्याला समजतं काय आवाज कुठून येतोय, काय येतोय आणि तो लगेच ती गाडी दुरुस्त करतो. तर आपल्याला सुद्धा या भौतिक जगातून कुठे जायचंय? आध्यात्मिक जगात जायचं, पण कसं जायचं हे आपल्याला माहित नाही. मग तो जो मार्ग आहे तो आपल्याला कोण दाखवणार? जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहेत, हे चैतन्य महाप्रभू आहेत आणि त्यांचे हे सगळे शिष्य आहेत आणि ते शिष्यांना सांगत आहे की तुम्ही या भौतिक जगातून तुमची सुटका कशी होईल हा उपदेश ते करत आहेत. तर आता पूजा माताजी वाचता का? वाचू का माताजी मी? हा वाचा. हरे कृष्ण. श्लोक नंबर 11. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगी जन
हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही. श्लोक नंबर 12. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला समजतं की आपल्याला या भौतिक जगातून जर आपली सुटका करायची असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे? पहिलं म्हणजे आपलं जे अज्ञान आहे ते दूर केलं पाहिजे. तुमचं अज्ञान कोण दूर करू शकतं? ज्याप्रमाणे ही जी बिघडलेली गाडी कोण रिपेअर करू शकतं? मेकॅनिक. तसंच तुमचं अज्ञान कोण दूर करू शकतं? एखादा प्रामाणिक आध्यात्मिक गुरु. मग तिकडे जाऊन आपण ज्ञान मिळवलं पाहिजे आणि मार्गदर्शनाखाली आपण या जन्म मृत्यू चक्रातून आपली सुटका केली पाहिजे. आता इकडे कृष्ण आपल्याला सांगणार आहे बघा, तो आपली देखभाल कशी करत आहे. कुमुद माताजी. येस माताजी. कामावेश्य च भूतानि धारयाम्यहं ओजसा उष्णामि चौषधि सर्वः सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्णा. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 13. मी प्रत्येक ग्रह लोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थिर राहतात. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसाचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. बघा आता कृष्ण म्हणतोय तो आपलं पालन पोषण कसं करतोय. कृष्ण सांगतोय मी प्रत्येक ग्रह लोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत राहतात. आता तुम्ही एखादं कलिंगड घ्या आणि उंच टाका. ते उंच हवेत टाकल्यावर ते खाली इतकं जोरात पडेल आणि खाली जर कोणी उभा असेल तर डोक्याला सुद्धा लागेल. हा, पण आता बघा हे जे ग्रह आहेत सॅटर्न, नेपच्यून, ज्युपिटर, मार्स, आपली पृथ्वी, ही कितीतरी टन्स, बिलियन्स ऑफ टन्स या ग्रहांचं वजन आहे. पण तरी देखील ते एकाच कक्षेत फिरत राहतात, त्यांच्या ऑर्बिटमध्ये फिरत राहतात. असं कधी झालंय का की कुठला तरी ग्रह त्याच्या ऑर्बिटच्या बाहेर आला आणि ऍक्सिडेंट झालेला आहे? जसं रस्त्यावर होतं की आपण लेन चेंज केली की ऍक्सिडेंट व्हायचा चान्स असतो. असं झालंय का? कधी नाही. हे का नाही झालंय? कारण कृष्ण या प्रत्येक ग्रहात त्यांनी प्रवेश केलाय. त्याच्यामुळे ते जे ग्रह आहेत ते स्थिर आहेत, स्टेबल आहेत, त्यांच्या ऑर्बिट मध्येच फिरत आहेत. मग कृष्णाने सांगितलंय की मीच चंद्र होऊन सर्व वनस्पतीला जीव रसांचा पुरवठा करतो. म्हणजे चंद्रमामुळेच आपल्याला निरनिराळ्या भाज्यांची जी चव आहे, जे सर्व वनस्पती आहे त्यांची प्रत्येकाची चव वेगळी आहे. हे कशामुळे आहे? हे चंद्रामुळे. चंद्र जो आहे तो या जीवन रसांचा पुरवठा करतो. म्हणून प्रत्येक वनस्पतीची, प्रत्येक भाजी फळाची चव वेगळी आहे, ती चंद्रामुळे आहे. आता कृष्ण सांगणार आहे की तो आपल्या उदरामध्ये स्थित राहून काय करतो. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 14. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नांचे पचन करण्याकरिता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. हरे कृष्ण. आता बघा कृष्ण आपल्याला सांगतो की तो आपलं पालन पोषण डायरेक्टली कसं करतो. कृष्ण म्हणतो मी तुमच्या उदरामध्ये जठराग्नी म्हणून स्थित आहे. जठराग्नी किंवा वैश्वानर
मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नांचं पचन मी करतो. कुठल्या 4 प्रकारची अन्न? जी आपण चावून खातो, जी चोखून खातो, जी गिळतो आणि ती पितो. या 4ही प्रकारच्या अन्नांचं कृष्ण पचन करतो. आता ज्यांचं पचन बरोबर नाहीये, तर आयुर्वेदामध्ये काय सांगतात की तुमचा जो जठर अग्नी आहे ना, या अग्नीमध्ये बिघाड आहे, म्हणजे तो तेजस्वी नाहीये, त्याची शक्ती कमी झाली, ही जी फ्लेम झाली आहे ती खूप कमी झाली, म्हणून अन्न नीट पचत नाहीये. तर आपण जेव्हा अन्न घेतो तेव्हा ते अन्न जेव्हा आपण खातो तर याची तुलना हवनाबरोबर केली आहे. बघा, हवनामध्ये आपण काय घालतो? तूप, तीळ किंवा तांदळाच्या लाह्या असे जे हव्य पदार्थ आहेत ते आपण घालतो. म्हणून आपण म्हणतो ना, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे सहज हवन होते, नाम घेता फुकाचे जीवन करी जीवित्वा, अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे, जाणी जे यज्ञ कर्म. म्हणजे आपण जेव्हा खातो तेव्हा लक्षात ठेवा, असा विचार मनात करा की माझं उदर भरण्यासाठी मी खात नाहीये, पण हे जे मी खाते हे कृष्णाला मी हवन देते, मी कृष्णाला हे सर्व देते. तर उदर भरण्यासाठी नाही, म्हणजे जे काय आपण खातो ते कर्म सुद्धा कृष्णार्पण होईल. आणि जे खातोय ते तर अगोदर भोग जो आहे तो कृष्णाला दाखवायचाच, तेच खायचं आणि तेच सुद्धा पूर्ण कृष्णाला अर्पण, की मला काही यात नकोय, माझं उदर भरण्यासाठी मी काही खात नाहीये, कृष्णा हे मी सर्व तुलाच देत आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टः, मत्ता स्मृतिर्ज्ञानमपोहनं च, वेदैश्च सर्वैरहम् एव वेद्यः, वेदान्तकृद्वेव विदेव चाहम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 15. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांतांचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. आता कृष्णाने सांगितलं स्थूल शरीराचं तो रक्षण करतो. सूक्ष्म शरीर जे आहे आपलं मन बुद्धी जे आहे, मन बुद्धी अहंकार, मग त्याचं सुद्धा पालन पोषण कोण करतं? कृष्ण करतो. मग कृष्णाने सांगितलंय मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. म्हणजे कृष्ण हृदयामध्ये स्थित आहे आणि कृष्णापासूनच आपल्याला स्मृती, ज्ञान, विस्मृती होते. तर आता इकडे अशा तऱ्हेने आपल्याला ज्ञान देऊन किंवा स्मृती देऊन किंवा कधी कधी विस्मरण देऊन सुद्धा कृष्ण आपलं मार्गदर्शन करत असतो. तर इकडे श्रीला प्रभुपाद लिहितात की हा रिसर्च करण्याजोगा टॉपिक आहे. आपल्याला काय वाटतं, मेमरी आणि इंटेलिजन्स हे ना फंक्शन ऑफ द ब्रेन, हे मेंदूचं कार्य आहे. पण इकडे आपल्याला समजतं की कृष्ण हृदयात राहून हे सगळं मेंदूपर्यंत पोहोचवतोय किंवा मेंदूचा यात मेजर रोल नाहीये, हा रोल सगळा कृष्णाचा आहे. तर हा रिसर्चचा टॉपिक आहे. म्हणून जेव्हा दक्ष प्रजापतींचा ते यज्ञ भंग झालं आणि सतीने योग अग्नीद्वारे देहत्याग केला, त्यावेळेला
शंकराने दक्ष प्रजापतींचा शिरछेद केला. शिरछेद केल्यानंतर मग त्यांच्या धड्यावर बकरीचं डोकं लावल्यावर त्यांना पूर्ण स्मरण झालं की मी काय चूक केली. मग त्यांनी शंकराची माफी मागितली, त्यांनी यज्ञ पूर्ण केलं. तर आता बघा, मेंदू बदलला, आता बकरीचा मेंदू आला, तरी देखील त्यांना पूर्ण स्मृती होती. मग श्रील प्रभुपाद म्हणतात हा रिसर्चचा टॉपिक आहे आणि आपण सायन्सनी सांगितलंय की मेंदूमध्ये हे सगळं मेमरी, इंटेलिजन्स हे सगळं फंक्शनिंग चालू आहे, पण ऍक्च्युली हृदयामध्ये कृष्णापासून आपल्याला या गोष्टी प्राप्त होतात. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 16. च्युत म्हणजे क्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. श्लोक नंबर 17. या दोहों व्यतिरिक्त एक परम पुरुष परमात्मा आहे जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि ते स्त्री लोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला आता ही त्रिश्लोकी भगवद्गीता चालू होते किंवा गीतेचं सार. आपल्याला काय समजतं? प्रथम दोन तऱ्हेचे वर्ग आहेत किंवा दोन तऱ्हेचे जीवात्मा आहेत, एक च्युत आणि अच्युत. च्युत म्हणजे काय? ज्यांचं पतन होतं. म्हणजे च्युत म्हणजे काय की जे कृष्णाच्या विस्मरणात राहतात. आणि अच्युत म्हणजे काय? जे कृष्णाला कधीच विसरत नाही, त्यांना अच्युत म्हणतात. त्यांचं कधीच पतन होत नाही म्हणून सुद्धा त्यांना अक्षर म्हणतात. हे दोन तऱ्हेचे जीव आहेत. आणि आता आपल्याला मुक्ती मिळाली, आपण आध्यात्मिक जगामध्ये राहिलो तरी देखील या दोन्हींचं पालन पोषण, मुक्ती मिळाली म्हणजे असं नाही की आपण इंडिपेंडेंट झालो, तरी सुद्धा आपल्याला कृष्णावरच अवलंबून राहावं लागतं. आणि आपलं जे नातं आहे ते कधीच बदलत नाही. आपण कृष्णाचे नित्य सेवक असतो, कृष्ण हा भोक्ता असतो. आणि जे कधीही कृष्णाला विसरत नाही ते नेहमी आध्यात्मिक जगात असतात आणि त्यांना अच्युत असं म्हटलं जातं. आणि हे च्युत आणि अच्युत या दोघांचंही पालन पोषण कृष्ण करत असतो. म्हणजे मुक्ती मिळाल्यावर सुद्धा आपल्याला कृष्णावर अवलंबून राहावं लागतं. कुमुद माताजी. हरे कृष्णा. यस्माक्षरम् अतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथिता पुरुषोत्तमः. हरे कृष्णा. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 18. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. म्हणजे हे च्युत आणि अच्युत किंवा क्षर आणि अक्षर या दोघांच्याही पलीकडे कोण आहे? या दोघांच्याही पलीकडे या दोघांच्याही जो पलीकडे आहे तो पुरुषोत्तम आहे. सर्वांमध्ये उत्तम जो आहे तो पुरुषोत्तम आहे. आणि सर्व वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून कृष्ण प्रसिद्ध आहे. आता इकडे असं एक तुलना आहे अक्षरांबरोबरची की संस्कृतची जी भाषा आहे ती अ आणि क्ष यामध्ये आहे, यामधली सगळी अक्षरं आहेत. पण कृष्ण कोण आहे? कृष्णाला अधोक्षज म्हटलेलं आहे. अच्याही पलीकडे आणि क्षच्याही पलीकडे जो आहे तो कृष्ण आहे. आता इकडे हे बघा,
जेव्हा कुठल्याही देव देवतांना संकट येतात तेव्हा ते कोणाकडे जातात? विष्णूकडे जातात. किंवा शंकर सुद्धा एक सारखा आपल्या सतीला किंवा आपल्या पत्नीला काय सांगत असतो? कृष्ण कथा सांगत असतो. तर ते हे सदैव सगळे देव देवता आहेत, हे सदैव विष्णूचं अथवा कृष्णावर ध्यान करत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यो मामेवम् सम्मूढः जानति पुरुषोत्तमं स सर्वविद भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 19. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. बघा, आता इकडे अभ्युदय सांगितलेलं आहे, म्हणजे ऍक्टिव्हिटी, की जो भक्त असतो तो काय करतो? तो सदैव भक्तीमध्ये व्यस्त असतो, तो काही करत नाही. तो बोलतो कृष्णाबद्दलच बोलतो. जेव्हा तो ऐकतो तेव्हा संकीर्तन ऐकतो, कथा ऐकतो किंवा स्वतः जप करतो आणि ते कानाने ऐकतो. सेवा कोणाची करतो? कृष्णाची सेवा करतो. तर अशा तऱ्हेने जो भक्त, शुद्ध भक्त असतो तो कृष्णाच्या सेवेमध्ये, भक्तीमध्ये नेहमी व्यस्त असतो. इकडे शंकर कोणावर ते समाधीमध्ये आहेत, कोणावर ध्यान करत आहे? कृष्णाच्या चतुर्भुज संकर्षणा रूपावर ते सदैव व्यस्त आहेत. आणि हे शंकर परम वैष्णव आहेत. बघा, आता जर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र माहिती असेल तर रामरक्षा स्तोत्र कोणी लिहिलंय? बुध कौशिक ऋषी आहेत, त्यांनी रामरक्षा लिहिलंय. मग त्या बुध कौशिक ऋषींना रामाबद्दल कोण सांगितलं? रामाबद्दल कोणी सांगितलं? शंकरांनीच सांगितलं. आणि मग त्यांनी बुध कौशिक ऋषींनी ते स्तोत्र लिहिलं. मग शंकर जे आहेत ते सदैव कृष्णाच्या संकर्षण रूपावर ध्यान करत असतात. किंवा काही काही पुराणात असंही लिहिलंय की ते सतत रामाचं नाव घेत असतात. आणि राम त्यांच्या कंठस्थ असल्यामुळे त्यांनी जेव्हा हलाहल घेतलं तेव्हा त्यांच्या कंठाच्या खाली जाऊ शकला नाही, कारण ते शुद्ध नाम आणि भगवान हे काही वेगळे नाहीयेत, ते एकसारखेच आहे. त्या कृष्णामध्ये जी शक्ती आहे तीच त्याच्या नामामध्ये. पण जेव्हा शुद्ध नाम घेतो तेव्हा आपण ते अनुभवू शकतो. हरे कृष्ण. ते शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 20. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परम गुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे श्रील प्रभुपाद असं म्हणतात की आपल्याला कृष्णाने जे जे काय सांगितलंय की तुम्ही माझ्या धामात या, गोलोक वृंदावनामध्ये या, आपण आकर्षित होत नाही. का आकर्षित होत नाही? कारण आपल्या हृदयाची ती दुर्बलता आहे. दुर्बलता काय आहे? की पहिलं म्हणजे माझ्या खूप इच्छा आहेत, सर्व काही भौतिक इच्छा आहे, आपल्या हृदयामध्ये अनर्थ आहे. ही जी दुर्बलता आपल्यामध्ये, ज्ञानाने आपण ती काढून टाकली पाहिजे. ज्ञानाने आपण सबळ व्हायला पाहिजे. एकदा सबळ झाल्यानंतर आपल्याला या भौतिक जगाचं काहीच आकर्षण राहत नाही. एकदा काय झालं, इंद्र होता आणि त्याला कोणी शाप दिला की आता तू डुक्कर होशील आणि पृथ्वीवर
जन्म घेशील. म्हणून खरोखरीने तो डुक्कर झाला आणि त्याचं जीवन या पृथ्वीवर व्यतीत करत होता. मग शापाची कालावधी संपत आली तरी देखील इंद्र परत जायचा प्रयत्न करत नव्हता. इकडेच तो सुखात होता. म्हणून त्याच्याकडे बघून ब्रह्मदेवाला दया आली. मग ब्रह्मदेव इंद्राजवळ आले आणि म्हणाले, तुला माहितीये का तू कोण आहेस? तू सर्व देव देवतांचा राजा आहेस. आता तू चल स्वर्गामध्ये चल. मग ते जे डुक्कर आहे ते काय म्हणाला, नाही मला वेळ नाहीये, माझी बायको आहे आणि मला 15 मुलं आहेत, त्या सर्वांचं काय होईल? बघा, ही झाली दुर्बलता. आणि दुसरी दुर्बलता म्हणजे आपल्या इच्छा. आपल्याला काय पाहिजे असतं? मोठा बंगला, मोठी गाडी, आपल्या अनेक इच्छा असतात. इच्छा कधीच पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे मृत्यू येताना, माणसाचा मृत्यू कसा येतो? दुःखी होऊन तो हे जग सोडतो. तर आपल्याला या ज्ञानाने आपण हे ज्ञान घेऊन लक्षात ठेवलं पाहिजे की इच्छा पण आपल्या कुठल्या असल्या पाहिजेत आणि आपण या भौतिक जगाचा उपयोग अशा तऱ्हेने केला पाहिजे की या भौतिक जगातून आपण सुटायला हवं. ज्ञान घ्यायला पाहिजे आपण या भौतिक जगाचं. तर वेदांचा परम गुह्य गाभा म्हणजे काय आहे की आपण कृष्ण सेवेमध्ये व्यस्त राहिला पाहिजे. कृष्ण जप, कृष्ण सेवा, कृष्ण प्रसादच खाल्ला पाहिजे आणि अशा तऱ्हेने आपल्याला यश मिळू शकतं. आता आपण काय शिकलो आज? की हे भौतिक जग जे आहे ते आध्यात्मिक जगाचं एक प्रतिबिंब आहे आणि हे जे भौतिक जग आहे ते आपल्याला, भौतिक जगाचं जे झाड आहे ते आपल्याला वैराग्याच्या आणि ज्ञानाच्या तलवारीने आपण ते कापलं पाहिजे. मगच आपली सुटका होऊ शकते. आणि ज्याला ज्ञानचक्षु असतात तो बघतो की हा जो आत्मा आहे त्याचा एक सारखं स्थलांतर होत असतं. मूर्ख लोक मात्र हे जाणू शकत नाही. मग कृष्ण कोण आहे? आपला पालन करताय. आणि मग वेदांत सूत्रांचा सार जो गुह्य भाग आहे की आपण कृष्ण सेवेमध्ये सदैव व्यस्त राहिलं पाहिजे. तर आता आपला अध्याय झालेला आहे. नामानिष्ठ प्रभूजी आलेत का? नाही माताजी, अजून नाही. बर, मी प्रश्न घेते. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? हात वर करा. माताजी, मी प्रभूजींना एक वेळेस कॉल करून पाहते. आय थिंक हा? विसरले असतील. कॉल करून पाहते माताजी. हा, कदाचित चालेल. विसरले असतील. काही प्रश्न आहेत का? मी रेकॉर्डिंग बंद करते.